मित्रांनो, नमस्कार. माझ्या मॉडर्न गोट फार्मिंग चॅनलमध्ये मी आपले मनापासून स्वागत करत आहे. मित्रांनो, तुम्ही जर माझ्या चॅनलवर फर्स्ट टाइम असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि यापूर्वी जर तुम्ही सबस्क्रायबर असाल तर माझ्या व्हिडिओ आपल्या नवीन शेळी पालकांना शेअर करा. मित्रांनो, मी या चॅनलवर शेळीच्या संदर्भात शेळी पालन कसे करावे या संदर्भात मी तुम्हाला या चॅनलमार्फत मार्गदर्शन करत आहे आणि माझा एक्सपिरियन्स जो आहे तो मी तुमच्याशी शेअर करून तुम्ही तुमच्या व्यवसायामध्ये चांगल्या प्रकारे यशस्वी होण्यासाठी मी तुम्हाला मार्गदर्शन करत आहे. तर मित्रांनो, मी या चॅनलवर वेगवेगळे शेळ्यांचे टॉपिक्स घेऊन येत असतो. तर आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला शेळी आजारी पडू नये म्हणून कोणती काळजी घेतली पाहिजे, म्हणजे आपली शेळ्या आजारी पडू नये म्हणून आपण कोणकोणते शेडवर फार्मवर काळजी घेतली पाहिजे जेणेकरून शेळ्यांची तब्येत व्यवस्थित राहील आणि शेळ्या आजारी पडणार नाहीत. मित्रांनो, आपल्याला माहिती आहे की आपल्याला शेळ्यांचे आर्थिक गणित हे शेळीच्या सर्व व्यवसाय हा तिच्या आरोग्यावर असतो. जर शेळीचं मर्तुकीचं प्रमाण किंवा मोर्टॅलिटी आपण म्हणतो जर वाढली तर मित्रांनो आपल्याला आर्थिक तोटा होतो. तर ते होऊ नये म्हणून आणि शेळ्या ज्या होतात मर्तूक ते आजारी पडून किंवा आजारी पडणं हे कारण आहे. तर मित्रांनो, हे होऊ नये म्हणून आपण कोणती काळजी घ्यायला पाहिजे, तर मित्रांनो त्या संदर्भात आपण या व्हिडिओमध्ये माहिती करून घेणार आहोत. मित्रांनो, ज्यावेळी आपण शेळी खरेदी करतो, म्हणजे ज्या ऑलरेडी आपल्याकडे शेळ्या असतातच मित्रांनो, पण आपण ज्यावेळी आपल्या भविष्यात म्हणजे फार्म संख्या वाढवण्या संदर्भात आपण विचार करून आपण शेळ्या खरेदी करतो किंवा आपल्याला आपल्या फ्युचर प्लॅनिंगनुसार आपण शेळी खरेदी करतो. तर मित्रांनो, ज्यावेळी आपण शेळी खरेदी करून आणतो तर त्या कसं असतं की त्या शेळीची आपण बॅकची हिस्ट्री माहिती असते. जर आपण फार्मवरून घेतलं तर शेळीची आपल्याला नोंद मिळू शकते, पण जर आपण शेळी जर बाजारातून खरेदी केली असेल किंवा इतर कोणाकडून घरगुती शेळी खरेदी केली असेल तर त्याची आपल्याला हिस्ट्री मिळत नाही. तर त्यामुळे ऑलरेडी आपल्या शेळ्या ह्या व्हॅक्सिनेटेड असतात आणि आपण नवीन शेळी खरेदी केलेली असते ती जर आपण मिक्स केली तर आजारी जर ती शेळी असेल किंवा तिची म्हणजे रोगप्रतिकारक शक्ती कमी असेल आणि मग ते आपल्या इतर शेळ्यांना सुद्धा आजार येऊ शकतो. तर ते मिक्स नाही केले पाहिजे. ज्यावेळी आपण शेळी खरेदी करतो तर ते शेळी आणल्यानंतर आपण कसं म्हणतो क्वारंटाईन आपण म्हणतो की आपण थोडे दिवस 15 दिवस तिला वेगळ्या ठिकाणी ठेवून मग तिची सर्व व्यवस्थित आरोग्याची निरीक्षण करून मग तिला आपण कळपात किंवा शेळ्याच्या वाड्यामध्ये किंवा कंपार्टमेंटमध्ये सोडलं पाहिजे. आणि मित्रांनो, शेळीचा कायम गोठा किंवा शेळीचा जो आतला स्पेस आहे कंपार्टमेंटमध्ये आहे ते सर्व निर्जंतुकीकरण करून घेतलं पाहिजे. आणि त्याच्या संदर्भातला म्हणजे व्हिडिओ मी ऑलरेडी माझ्या चॅनलवर आहे, तोही तुम्ही पाहून घ्या. तर मित्रांनो, कसं आहे तर बऱ्याच वेळा निर्जंतुकीकरण शेळीचा फार्म आहे तो मग त्यासाठी आपण चुनाची भुकटी वापरून करू शकतो किंवा आपण बाजारामध्ये बरेच निर्जंतुकीकरणासाठी अवेलेबल आहेत. तर आपण पशुवैद्यकीय डॉक्टरांच्याकडून मार्गदर्शन घेऊन आपण ते खरेदी करून आपण निर्जंतुकीकरण आपण गोठा घेतला पाहिजे. आणि मित्रांनो, शेळ्या मोस्टली आजारी पडतात त्या अस्वच्छतेमुळेच. शेळीचा जर गोठा अस्वच्छ असेल तर मित्रांनो आपण शेळ्यांना आजारीला आमंत्रण दिल्यासारखं आहे. तर शेळीचा गोठा नेहमी स्वच्छ ठेवावा लागतो मित्रांनो, कारण शेळी जेवढा स्वच्छ गोठा राहील तेवढा आपल्याला शेळ्यांच्या आरोग्यासाठी खूप चांगला राहतं. आणि शेळीचा गोठा जो आहे त्यामध्ये कायम हवा खेळती राहिली पाहिजे आणि स्वच्छ सूर्यप्रकाश आला पाहिजे. तर या बेसिक ज्या गोष्टी आहेत मित्रांनो त्या आपण लक्षात ठेवल्या पाहिजेत. शेडची रचना करताना ज्यावेळी आपण शेड
गोठा आपण बांधतो, तर तो गोठा अशा पद्धतीने बांधला पाहिजे की सूर्यप्रकाश आपल्याला व्यवस्थित आत आला पाहिजे आणि चांगली हवा खेळती राहिली पाहिजे. तर या संदर्भातला सुद्धा व्हिडिओ माझ्या ऑलरेडी चॅनलवर आहे, तर तोही आपण पाहून घ्या. म्हणजे शेड स्ट्रक्चर कसं बांधावं शेळीचा गोठ्याबद्दल, तर त्याचा व्हिडिओ आहे माझ्या चॅनलवर, तो तुम्ही पहा. तर ते शेळीचा गोठा जो आहे तो नेहमी अशा पद्धतीनं स्वच्छ ठेवला पाहिजे की हवा स्वच्छ म्हणजे सूर्यप्रकाश आला पाहिजे, हवा खेळती राहिली पाहिजे आणि गोठा स्वच्छ राहिला पाहिजे. तर अशा पद्धतीनं केला असेल तर शेळ्या आजारी पडत नाहीत मित्रांनो. आणि मित्रांनो कसं आहे, शेळीला लेंडी जी असते त्या लेंडी मार्फत जर खूप दिवस आपण जर लोटलं नाही, साफसफाई नाही केलं, तर एक वायू तयार होऊन ते शेळीला घातक होऊ शकतो आणि आपल्यालाही घातक होऊ शकतो. तर वेळच्या वेळी लेंडी जी आहे ती साफ केली पाहिजे किंवा कलेक्ट केली पाहिजे. आणि शेळ्यांच्या अ, शरीरावर जे आहे ते आपण जंतनाशक औषध असतात ते फवारलं पाहिजे किंवा म्हणजे परजीवी होऊ नये म्हणून. तर त्याचाही व्हिडिओ माझ्या ऑलरेडी या चॅनलवर आहे, तोही तुम्ही पाहून घ्या. म्हणजे शेळीच्या शरीरावर हे होऊ नये म्हणून बाहेरचे बाह्य घटक परजीवी होऊ नये म्हणून ती काळजी घ्यावी. त्या संदर्भातला व्हिडिओ आहे, तो तुम्ही पाहून घ्या. तर मित्रांनो, शेळी आजारी पडू नये म्हणून ह्या बेसिक गोष्टी आहेत त्या पण लक्षात ठेवल्या पाहिजेत. आणि बऱ्याच वेळा कसं होतं की मित्रांनो, शेळी फार्म आपण ज्यावेळी बांधतो तर बाहेरच्या व्यक्ती ज्या असतात त्यांना त्यांना पाहायची इच्छा असते किंवा शेळ्यांचं आपले मित्रपरिवार किंवा जवळपासच्या व्यक्ती आपल्याला व्हिजिट देतात. तर ते व्हिजिट देताना आपल्याला कसं आहे, त्यांना प्रवेश द्यायचं म्हटलं तर त्यांच्याकडून आपल्याला ते व्यवस्थित त्यांच्या निर्जंतुकीकरण करून मगच त्यांना आत प्रवेश दिला पाहिजे की तर मग ते पाहू शकतील. नाहीतर मग सहसा मित्रांनो, बाहेरच्या व्यक्तींना आपण गोठ्यात प्रवेश द्यायला नाही पाहिजे. म्हणजे जेणेकरून आपल्याला शेळ्या आजारी पडू नयेत. कारण कसं होतं की ते बाहेरून आलेले असतात मित्रांनो, आणि ते बाहेरून आल्यामुळे बाहेरचे काही परजीवी आले असतील तर ते आपल्या गोठ्यात पसरू शकतात. तर ते अशा पद्धतीने बाहेरच्या व्यक्तींना सहसा प्रवेश देऊ नये. आणि जरी आपल्याला द्यायचं असेल तर ते व्यवस्थित निर्जंतुकीकरण करून मगच त्यांना आत प्रवेश दिला पाहिजे. तर बऱ्याच गोष्टी असतात. ते शेड बांधताना आपण व्यवस्थित अशा पद्धतीने पुढचा विचार करूनच आपण शेडचं कन्स्ट्रक्शन केलं पाहिजे. आणि मित्रांनो कसं आहे, शेळी जी आहे हे आपल्याला आजारी पडू नये म्हणून आपण लसीकरण करावं लागतं आणि ते वॅक्सिनेशन करणं गरजेचं असतं. त्याचाही व्हिडिओ ऑलरेडी माझ्या चॅनल लिस्टवर आहे, तोही तुम्ही पाहून घ्या. तर शेळ्या निरोगी राहायच्या असतील तर त्यांना लसीकरण करणं महत्त्वाचं आहे. आणि कसं आहे, शेळी फार्मवर मित्रांनो, बाहेरचे जे परजीवी आहेत किंवा बाहेरचे जे पशु आहेत, जसे की उंदीर किंवा माशा किंवा बाकीचे प्राणी जे आहेत, तर हे बाह्य प्राणी जे आहेत त्यांचा बंदोबस्त केला पाहिजे. म्हणजे त्यांना शेडमध्ये ते आले नाही पाहिजेत, तर त्या दृष्टीने काळजी घेतली पाहिजे. उंदीर सहसा येतात पशुखाद्य असल्यामुळे किंवा अडचणीची जागा असल्यामुळे त्या येतातच. तर ते येऊ नये अवॉइड केलं पाहिजे, म्हणजे बंदोबस्त केला पाहिजे. आणि माशा होऊ नये म्हणून पण आपण स्वच्छ ठेवलं पाहिजे सर्व. तर या गोष्टी आपल्याला महत्त्वाच्या आहेत. तर अशा पद्धतीने मित्रांनो, शेळी आजारी पडू नये म्हणून आपण या गोष्टी लक्षात ठेवल्या पाहिजेत. आणि हे सर्व बेसिक गोष्टी आहेत मित्रांनो. म्हणजे आहारासाठी वेगळं स्पेस ठेवली पाहिजे. चाराचं नियोजन, पाणी नियोजन, पशुखाद्याचं नियोजन इंटरनल. तर ह्या गोष्टी या शेडमधला म्हणजे शेळीला आजारी पडू नये म्हणून सुद्धा या गोष्टी तिथं वेगवेगळ्या ठिकाणी ॲडजस्टमेंट केली पाहिजे. म्हणजे शेळी व्यवस्थित तिथं राहून व्यवस्थित ती खाणं पिणं तिचं किंवा तिथलं शेळ्यांचे जे वातावरण आहे ते नेहमी स्वच्छ आणि राहिलं पाहिजे. कसं आहे, शेळ्यांच्या वातावरणातल्या बदलामुळे पण शेळ्या आजारी होतात. त्यामुळं आणि पाण्यातून पण त्यांना रोग होतो. तर ते पाणी स्वच्छ ठेवलं पाहिजे. त्याच्या संदर्भातला सुद्धा व्हिडिओ माझ्या या चॅनलवर आहे पाण्याच्या संदर्भात. तर या अशा पद्धतीनं आपण ह्या बेसिक गोष्टी आहेत मित्रांनो. शेळी आजारी पडू नये म्हणून आपण एक काळजी घेतली पाहिजे.
तर या सर्व गोष्टी पॉईंट आपण कन्सिडर केल्या पाहिजेत. मित्रांनो, व्हिडिओची माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल नोटिफिकेशन प्रेस करा, जेणेकरून पुढचे येणारे व्हिडिओची माहिती तुम्हाला मिळेल. मित्रांनो, व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.